आज ग्राम पंचायत निवडणुकांचे निकाल लागतात आणि यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण घटना घडली आहे ती कल्याणच्या वाहोली ग्रामपंचायतीत. कारण या ग्रामपंचायतीला तब्बल 20 वर्षांनंतर सरपंच लाभलेत. कारण इथल्या ग्रामस्थांनी गेली 20 वर्ष मतदान प्रक्रियेवर विविध कारणांमुळे बहिष्कार टाकलेला, पण यावेळेला या गावामध्ये मतदान पार पडलं आणि वाहोली ग्रामपंचायतीवर आता महाविकास आघाडीची सत्ता आलेली आहे. कल्याणमधल्या वाहोली ग्रामपंचायतीला 20 वर्षांनी सरपंच मिळतोय. 20 वर्ष इथे निवडणूक झालेली नव्हती. आपल्या विविध मागण्यांसाठी ग्रामस्थांनी मतदानावरती बहिष्कार टाकलेला. यंदा मात्र मतदान संपन्न झालं आणि वाहोली ग्रामपंचायतीवर महाविकास आघाडीची सत्ता आलेली आहे. आणि गावातल्या विजयाचा जल्लोष आपण सध्या पाहतोय. ठिकठिकाणी ग्रामपंचायतीचे निकाल लागू लागलेले आहेत. महाविकास आघाडी, भाजप, शिंदे गट या सर्वांमध्ये कमालीची चुरस पाहायला मिळते. स्थानिक पातळीवरती विविध युती करण्यात आल्या, आघाड्या नवीन अस्तित्वात आल्या. सत्तांतरानंतर झालेली पहिलीच निवडणूक, त्यामुळे अर्थातच ग्रामीण जनतेचा कौल कुणाच्या बाजूनं याची उत्सुकता आहे. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.